ओ वाघ धरला रे चोपड्या. पळय हू करता पळय. करता पळय वाघ वाघ. हा शी. पहिलं भाभी लॉग आगे देख हे बघ संजय याद मरतो बघ बरं. ह्या कवा दिसता तो पहिला यायचे ना तो पहिला कसले काय ते तो बघलंय मरे चल चल आता Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.